नमस्ते, मी भिरड्याचा भात बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे अर्धा किलो तांदूळ आहे बासमतीचे. हे धुवून घेतले आहे असे मस्त. आणि त्याच्यासाठी आहे ना, हे तेल आहे. आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं, 100 ग्राम 150 ग्राम. हे 2 कांदे घेतले आहेत कापून, म्हणजे थोडे जाड कापले आहेत कारण ते वाटायचे आहेत. आणि त्यासाठी एक खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचे 2 तुकडे होते. हे 2 तुकडे असे बारीक बारीक करून घेतले आहे. हे 2 टोमॅटो आहेत मोठे. हे मीठ आहे. आणि हे ना गरम मसाला आहे. हे तेजपत्ता आहे 2. ही विलायची आहे 1. हे चक्री फूल आहे थोडंसं. हे काली मिरी आहे, 5-6 काली मिरी घेतली आहे. आणि लवंग आहे. ही दालचिनी आहे 2 तुकडे. आता हे त्याच्यासाठी मसाला घेतला आहे. हे मिरची मसाला आहे, हळद आहे, हा गरम मसाला आहे आणि धना पावडर आहे. हे पुदिन्याची पानं घेतली आहे थोडीशी. मी कोथिंबीर घेतली कापून. आणि आता हे बनवण्यासाठी सगळं आहे ना, हे बिरडा आहे. हे बिरडा म्हणजे वाल असतात, वालाला आहे ना भिजवून असे मोड काढलेला आहे. याला आम्ही गावाला बिरडा म्हणतो. हे बिरडा आणि त्याच्यामध्ये हे मी 2 बटाटे घेतले छोटी छोटी, साल काढून कच्ची आहेत. हे पाव किलो बिरडा आहे, म्हणजे असं मोड आलेलं आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता पहिलं मी तुम्हाला पेस्ट बनवून दाखवते. हे कांदा, टोमॅटो आणि खोबरं याची मी बारीक पेस्ट बनवून घेते. आधी पेस्ट बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. ओलं खोबरं आणि टोमॅटो आहे. हे तर बारीक पेस्ट करते आणि तुम्हाला दाखवते. मी अशी पेस्ट बनवून घेतली आहे, कांदा, खोबरं आणि टोमॅटो. आता मी बनवायला घेते. आता याच्यामध्ये पहिलं तेल ओतते. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकते. ही विलायची आहे मसाल्यातली. आणि हे थोडा थोडा गरम मसाला घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, आता जे मी वाटून घेतलं होतं ना, आता मसाला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे मला. हा सगळा मसाला हलवून घ्यायला आहे ना 5 मिनिटं झाली. आता मी त्याच्यामध्ये आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता आपण तरतरेपर्यंत आहे ना असं चांगलं हलवत राहायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व मसाले घेतले आहेत ना ते टाकते. आता याच्यामध्ये आहे ना हे पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर आहे ती टाकते. आता याच्यामध्ये आहे ना हे बिरडा आणि बटाटा आहे ना ते टाकते. असं सगळं टाकल्यावर आहे ना असं चांगलं हलवून घ्यायचं परत. हे असं थोडा वेळ असं हलवून घेतलं ना की आता त्याच्यामध्ये मी हे तांदूळ टाकते. धुतलेले तांदूळ आहे. तांदूळ टाकल्यावर पण आहे ना 1 मिनिट हलवायची एकदम, म्हणजे मसाला सगळा तांदूळ लागला पाहिजे भाताला. आता याच्यामध्ये आहे ना मी गरम पाणी ओतायचं, कारण ते भात शिजायचं आहे ना, म्हणून भाताच्या वरती आहे ना पूर्ण वरती आपण जसं भाताला पाणी ठेवतो तसंच ठेवायचं आहे, कारण ते भिरडा पण शिजायचा आहे, भात पण शिजायचा आहे. आपल्याला आता परत आपण पाणी नाही ओतायचं आहे. असं ओतायचं आहे ना ते एकदाच ओतायचं.
फक्त भाताच्या वरती पाणी आलं पाहिजे. आता ह्याला जरा कढ यायला देते आणि नंतर ढवळते. आता थोडं 2 मिनिटं झाकण ठेवते. आता झाकण खोलते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते. भात मस्त शिजायला आलाय. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हा भात कसा सारखा सारखा हलवत नाही राहायचा, कारण का माहिती आहे तांदूळ आहे ना तुटतात मग. आता मीठ टाकल्यावर असे हलकेच हलवून घ्यायचे, कारण मीठ लागायला पाहिजे म्हणून. आता मी बारीक गॅस करून आहे ना जरा मुरायला ठेवते, म्हणजे शिजेल पण आणि मुरेल पण. बटाटा शिजलं काय बघायचं. शिजलंय, थोडं थोडं शिजायचं आहे. म्हणजे आपण बारीक गॅस करून ठेवला ना की तेवढ्या पाण्यामध्ये आहे ना ते बटाटा पण शिजेल आणि मस्त होऊन पण जाईल. तुम्हाला झाल्यावर दाखवते. आपला भात छान झाला असेल. आता मी गॅस बंद करते. बघूया आपला भात कसा झालाय. मस्त झालाय, छान झालाय आपला भात. आता मी तुम्हाला काढून दाखवते. बिरड्याचा भात. बिरड्याचा भात छान झालेला आहे. असा तुम्ही पण बनवा मस्तपैकी. खायला एकदम मस्त लागतो. असं तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि मला फोटो काढून पाठवा.